नमस्ते सर्वांना। आता इथे बघा काजल हाफ रेडी झालेली आहे आणि मी फुल रेडी झालेलो आहे बघा। असंच जाणार आहे मी। तर काजलला असं ड्रॅपिंग साडी ड्रॅपिंग झालेली आहे आणि ते पण आमच्या नेबर्सनीच केलं, कारण जेव्हा मम्मी असायची तेव्हा मम्मी पटकन करायची। काजलला येते पण हेवी साडी कशी रिस्क वाटते ना, कधी सुटली आणि कसं खूप हेवी साडी आहे आणि सर्व। आणि साडी तुम्ही बोला कधी कोणी नेसलेली ती कमेंट मध्ये सांगा आणि बघूया कोण राईट आन्सर देतं। तर आता हे झालं, आता काजल आता वाजले 1:30 वाजले आहेत आणि आजची तारीख आहे, थांबा तारीख पण सांगतो म्हणजे तुम्हाला मम्मीची पण अपडेट मिळेल। आजची तारीख आहे 8 तारीख ना। तर मम्मीला झाले टोटल 8-7 ना, तर मम्मीला झाले आज टोटल 9 दिवस, कारण 30 तारखेला मम्मीला ॲडमिट केलं होतं। 9 दिवस झाले, मम्मीची कंडिशन चांगली आहे, उपचार होत आहे तिकडे। आज आतापर्यंत मम्मीचं सर्व शिरोधारा, बस्ती, नंतर पत्रपोटली आणि स्नेहनस्वेदन बघा, आता नावं थोडी मला पण लक्षात आहेत, आणि नस्य हे रात्रीचं होतं। तर हे सर्व झालेलं आहे। मम्मीला पण कॉल करून सांगितलं, मम्मी तर आता येऊ नाही शकत म्हणून आम्ही दोघं चाललो आहे फंक्शन। खूप क्लोज रिलेटिव्स आहे ना का, माझी सख्खी मावशीच्या मुलीचं, म्हणजे मावशीच्या मुलीचं एंगेजमेंट आहे। हा एकदम क्लोज आहे म्हणून आम्ही दोघं चाललो आहे। काजल अशी जाणार आहे, मी असं जाणार आहे। मी अशी नाही जाणार आहे, अजून हेअरस्टाईल आणि मेकअप बाकी आहे। आता काजल जाणार आहे मेकअप साठी, तर मेकअप म्हणून मी तुम्ही म्हणाल की आता हे लुक दाखवलं, पूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला उद्या मिळणार। पूर्ण फंक्शनचा आम्ही काय करतोय तिकडे, काय काय केलं एन्जॉय आम्ही, ते तुम्हाला उद्या मिळणार तो व्हिडिओ। आता सध्या तरी हा 50% लुक आहे काजलचा, कारण आता 50 पण नाही बोलू शकत, 30%। हा, कारण अजून ह्याच्यावरती ज्वेलरीज, मेकअप हे सर्व करण्यासाठी ती आता पार्लर मध्ये जाते स्पेशल। नाही काय ते असं आपलं फॅमिली ओकेजन असेल एकदम क्लोज रिलेटिव्हचं, तर आपल्याला बटॉवियस करावंच लागतं ना। नॉर्मल मेकअप आपण डेली रुटीनला जसं करतो बाहेर वगैरे जाताना, पण त्यांना मेकअप मन की एकदम लाईट आणि सोबर मेकअप करायला, कारण नॅचरल, कारण तू एवढी म्हणजे तू पहिलीच एकदम सुंदर आहे, त्यामध्ये अजून मेकअप असं नाही की ते ब्युटिफुलनेस थोडं कमी केलं पाहिजे, त्यांना माहिती असतं, ते आपल्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असतात। तसे हेअरस्टाईल आणि ते सर्व करणार आहे काजल जाणार आहे। आणि मी तुम्हाला माझे पण कपडे दाखवतो। आता इथे बघा माझे कपडे आणलेले आहेत मी, हे तुम्हाला दाखवलं ना मी शॉपिंग मध्ये, आणि हे आपण खाली घालणार आहे। आणि इकडे माझी मोजिडी सुद्धा आहे, ते सर्व आता मी घालून दाखवणार तुम्हाला। आणि इकडे बघा हे सर्व काजलचं रेडी आहे, इकडे शोधू खाली। चला, तर असं नाही की तुम्हाला आम्ही फक्त आमचीच अपडेट दिली, मम्मीची ही अपडेट दिली की आज परत विसरलो तारीख आज 8 तारीख आहे आज। अहो माझ्या बहिणीचं एंगेजमेंट आहे, माझ्या लक्षात आहे 8 तारीख आहे आज। हां, तर मम्मीला आता टोटल 9 दिवस झालेले आहेत। तुम्हाला एक सांगू, एवढं कधी कधी असं स्ट्रेस बीस वाटतं ना, तुम्हाला एक सांगतो, हे खरं आहे की नाही काजल तुम्हाला सांगेल। माझा मोबाईलचा जो पासवर्ड आहे ना, तो आय गेस आत्तापर्यंत तो कंटिन्युअस 4 मंथ्स पासवर्ड आहे। आता त्याला 4 मंथ होतील, आणि परवाच्या दिवशी ना मी तो विसरूनच गेलो। तो असा पॅटर्न पासवर्ड आहे। हां, म्हणजे 15 मिनिटासाठी ना मला काय समजलंच ना, अरे मी बोललो अरे पासवर्ड मी कसं विसरलो माझा मोबाईलचा। नंतर मी काय केलं, बुक घेतलं, ते डॉट्स असे बनवले आणि त्याच्यात वेगवेगळे पॅटर्न केले, कारण जर मोबाईलमध्ये 5 पेक्षा जर जास्त केले तर मोबाईल आणि डेटा सर्व जाणार। 3 वेळा घेतलं, 3 वेळा रॉंग, मग घेतलं बुक, बनवलं, 15 मिनिटं जरा शांत बसलो आणि नंतर तो पॅटर्न आला स्वतःवर। बराच वेळ लागला, नंतर त्यांना रिकॉल झालं। मी त्यांना काय बोलली माहितीये, लागोपाठ मी सतत ते करत नका बसू, जरा दुसरीकडे माइंड डायव्हर्ट करा आणि अचानक मोबाईल हातात घ्या आणि पटकन करा, मे बी होऊ पण शकतो। पण आणि अजून एक मिस्टेक, जसे लास्ट टाइम बघा व्हिडिओ डिलीट झाला माझ्याकडनं, तर तुम्ही विचार करू शकता की बोलतात ना आपण पण एका झोन मध्ये आहे, प्रेशर नाही बोलू शकत, एक अशी कंडिशन आहे, लेवल मध्ये आहे का, म्हणजे असं आई हॉस्पिटल मध्ये काय बोलते, एका स्ट्रेस लेवल मध्ये आहे, पूर्ण फॅमिली आता स्ट्रेस लेवल। जरी तुम्हाला कितीही आम्ही फंक्शन मध्ये दिसलो, पण आता पण मला मम्मीची आठवण आली की आज मम्मी असती तर। आमचे नेबर्स खूप चांगले आहेत बघा, एक हाक दिल्यावरती ते लगेच आले, ते जेवणार पण होते, पण ते बोलले नाही ठीक आहे काजलला नेसवूया जाऊया। किती छान प्रकारे नेसवले, आणि आमचे नेबर्सच आहेत हे बाजूवाले, त्यांनी नेसवले। नेसवताना का नाही दाखवलं, कारण ते पण रेडी नव्हते। तर आता आठवण आलं की मम्मी असते तर मम्मीने पटकन नेसवलं असते, मम्मी पण एकदम टापटीप नेसवते। आणि आता आई असते तर आई पण आमच्या सोबत आली असते। हा, नेलंच असतं मी, पण कसं तिला तिकडे एक बेटर ट्रीटमेंट मिळते आहे आणि तिचं तिकडे इम्प्रूव्हमेंट सुद्धा होत आहे। चांगलं वाटतं आहे की तिला चांगलं वाटतं तिकडे, म्हणजे तिला सुद्धा एक इम्प्रूव्हमेंट दिसते आहे। आणि
ट्रीटमेंट होत्या तिच्यावरती, हे खूप इम्पॉर्टंट होतं माझ्यासाठी. तर ते सुद्धा होत आहे आणि आपले घरचे फंक्शन्स आहेत तेही सुद्धा आपण अटेंड केलं पाहिजे. आता ह्यानंतर आता सर्व इन्फॉर्मेशन झाली. आत्ता काजल बरोबर 1:30 वाजलेत. आता तू हां, आणि हा व्हिडिओ तुम्हाला 4ला दिसेल. आता बरोबर काजल जाईल आता मेकअपसाठी आणि ह्याच्या पुढचे व्लॉग काय कशी दिसते, आम्ही कसं दिसतो, आम्ही कसं चाललो आहे, कुठे चाललो आहे, काय काय करणार तिकडे, कोण कोण आपले रिलेटिव्ह तिकडे येतील, हे सर्व तुम्हाला उद्याच्या ब्लॉग्समध्ये दाखवेल. ह्या पुढे मी तुम्हाला एक मम्मीची मस्त एक रेसिपी दाखवणार आहे. ती ऑलरेडी शूट केलेली आहे, लग्नाच्या अगोदर शूट केली आहे, त्याच्यात तुम्हाला काजल नाही दिसणार. मम्मी आणि मी आहे. रेसिपी एकदम छान बनवली होती. त्याचा रिव्ह्यू पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये द्या. चला आता तुम्हाला मी रेसिपी दाखवतो. नमस्ते. आज मी मेथी पनीर मसाला भाजी बनवून दाखवते तुम्हाला आणि कशी बनवायची ती पण दाखवते. आता इथे मी पनीर घेतलाय. पनीरचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. हे आपलं 1/2 किलो पनीर आहे. 1/2 किलो पनीर आणलंय काय. असे पनीरचे पीस करून घ्यायचे. आता इथे बघा मी वाटका घेतलाय. त्याच्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. आपल्याला दही आहे ना थोडासा घ्यायचा आहे, म्हणजे 1/2 कप घेतला तरी चालेल. 1/2 कप. हा, 1/2 कप दही घ्यायचा, म्हणजे 3-4 चमचे दही घ्यायचा. हे दही थोडासा टाका ठेवला माहितीये का, विरजणसाठी लावायला, परत आपल्याला लावायला लागतो ना, म्हणून आपण थोडासा ठेवून द्यायचा. आता ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतली 1 चमचा, मिरची पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, आणि आहे ना घरातला मसाला आहे तिखट मसाला, थोडासा तिखटपणासाठी थोडासा अर्धा चमचा घेतलाय. हळद 1/2 चमचा. हे आपल्याला मिश्रण आहे ना आता एकत्र करायचं, एकजीव करायचं ढवळून. आता आपल्या याच्यामध्ये पनीर टाकायचं. म्हणजे आपण याच्यात मॅरिनेट करतोय का? हा, थोडंसं मॅरिनेट करायचं. आता आपण पनीर पहिला टाकलं असतं आणि मसाले नंतर टाकले असते ना तर पनीर आहे ना कुस्कराचा संभव असतो ना, कुस्करला असतं. हा, पनीर कुस्करला नाही पाहिजे. आता हे आपलं मॅरिनेट झालंय. आता आपण गॅसकडे जाऊया. पहिलं मी तुम्हाला दाखवते. ही भाजी बघा स्वच्छ साफ करून धुवून कापून घेतली आहे. मेथीची भाजी 1 जुडी आहे. अशी 1 जुडी असते ना एवढी, ती 1 जुडी आहे. आता मी ते गॅस पेटवते. गॅस पेटवलाय, त्याच्यावर कढई ठेवते. आता इथे बघा मी तेल टाकलंय कढईमध्ये. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकते आणि त्याच्यामध्ये थोडासा खडा मसाला कसा घेतलाय बघा, थोडा छोटासा तेजपत्त्याचा पान, 4 काली मिरी, 2 लवंग आणि दालचिनीचा तुकडे बघा एकदम छोटा आहे. आता इथे मी 2 कांदे घेतले छोटे छोटे, हे बारीक चिरून घेतले, ते आता त्याच्यामध्ये टाकते. गॅस मी कसा फुल ठेवलेला आहे आणि हा कांदा टाकलाय ना तो आता मला चांगला लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आपला कांदा बघा मस्त फ्राय झालाय. आता चांगला लाल होऊ द्यायचा कांदा. आता आपला कांदा बघा लाल झालाय चांगला. आपला कांदा आहे ना चांगला फ्राय होईपर्यंतच आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचा आहे. तर फक्त मॅरिनेट म्हणजे काय, सगळे मसाले लावून ठेवायचे. आता आपल्याला कांद्यामध्ये हे सर्व टाकूया आणि आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. जास्त पाणी नाही टाकायचं आहे कारण मेथीची भाजी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. सुगंध किती चांगला आला ना, तंदुरी सारखा. अशी बोलली तर ही पनीरची भाजी पण रेडी झाली. मग आता अशी रेडी झाली. मीठ टाकलं की झालं. आता इथे आपण पनीरची ग्रेव्ही टाकलेली आहे. आता त्याच्यामध्येच आहे ना आपण मेथीची भाजी टाकूया. आपल्याला समजा कमी माणसं खाणारी असतील ना तर तुम्ही कमी पण मेथीची भाजी टाकू शकता. पण मेथीची भाजी आहे ना, पनीर नाही आपल्याला खायचं आहे, मेथीची भाजीच खायची आहे. आता ही जरा ढवळून घेते. आता ती जास्त दिसते जास्त, पण शिजल्यानंतर बघा किती कमी होईल.
पूर्ण भाजी खाली गेली ना ती? पूर्ण भाजी खाली गेली आणि पनीर बरोबर आलाय है ना. 4-5 मिनिटं झाली आपल्याला ढवलून इकडे. हा, चांगली ढवळून घ्यायची. आपल्याला खाली मेथीची भाजी पण खाऊन कंटाळा येतो ना, म्हणून आपण त्याच्यामध्ये पनीर टाकायचं. बरोबर. आणि आपण ढवळला तरी पनीर तुकडे होत नाही, कारण आपण ते मॅरिनेट केले ना थोडे, त्याच्यामुळे ते तुकडे होत नाही पनीरचे. बघा, कुस्करत नाही. नाहीतर तुम्ही मला असं सारखं ढवळून कुस्करतो काय पनीर, नाही कुस्करत. बघा, समजा आपल्याकडे क्रीम असेल ना, क्रीम, फ्रेश क्रीम, तर 2-3 चमचे फ्रेश क्रीम टाकायची. पण आपल्याला कसं आता भाजी बनवायची तर फ्रेश क्रीम आणायला खूप वेळ लागतो, आणि ती मग राहिली ना तर ती फुकट जाते, कडू होते. मी काय करणार माहितीये का, हे 10-15 काजू घेतले. आता ह्या काजूची मी ग्रेव्ही बनवणार, पेस्ट करणार पाणी टाकून, आणि ती त्याच्यावरती टाकणार आणि ढवळणार. मस्त होणार, म्हणजे थिकनेस येईल त्याला जरा. हा, म्हणजे छान होणार. मग आता इथे भाजी बघा आपली बनत आली आहे. इथे मी पहिल्या चवीपुरतं मीठ टाकते. आपण पण चवीप्रमाणे टाकायचं मीठ. अलनिखार झाला असेल तर चाकून बघायचं आणि परत टाकायचं. आता मी तुम्हाला ही काजूची पेस्ट केलेली दाखवते. बघा, नाही टाकली तरी चालेल ना? नाही टाकली तरी चालेल, पण टाकली तर म्हणजे पनीर आहे ना त्याच्यामध्ये, जरा सुंदर लागेल. हॉटेलमध्ये सर्व क्रीम टाकून जरा टेस्ट वाढते त्याची. हा, टेस्ट वाढते, म्हणूनच चांगली लागतो ना हॉटेल. म्हणून रेस्टॉरंटचे डिश जरा चांगले वाटतात. आणि आता त्याला कलर पण बघ कसा येईल, थोडा क्रीमी कलर होईल त्याचा. आता आपल्याला शेवटला आहे ना, भाजी व्हायला आली ना, गॅस बंद करायचा आहे, तेव्हा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला, म्हणजे ते अजून त्याची टेस्ट वाढेल, झणझणीत लागेल. आणि ग्रेव्ही टाकल्यामुळे भाजी आहे ना एक जीव होतो, नाही तर भाजी आणि पनीर आहे ना वेगळा वेगळा दिसला असता. बरोबर. हा, ती ग्रेव्ही टाकल्यामुळे बघा कसा आलाय, एकत्र झालंय, मिळून आलं. आता आपली भाजी छान झालेली आहे. पनीर मेथी मसाला. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून देते. बघा, गरम गरम टोप उचललेला आहे. आता इथे भाजी बघा आपली किती सुंदर दिसते. असे तुम्ही पण बनवा. मग सर्व म्हणजे आमची दिल नाही दाखवली. हे बघा आमची दिल. काय करते दिल? तू टेस्टिंगच्या जागेवर बसली आहे. तर इथे बघा आपली पनीर मेथी मसाला रेसिपी एकदम रेडी. काय नाव ठेवलंय तू याला? पनीर मेथी मसाला भाजी. पनीर मेथी मसाला अरे वा, मम्मीने टेस्ट केली. विचारतात की तू टेस्ट करून दाखव, तू टेस्ट करून दाखव. केली ना आता. कशी झाली रेसिपी सांगा ना. लय मस्त झाली आहे, तू सांग. छान लागते. पनीर पण ते मॅरिनेट थोडा केल्यामुळे तो छान लागतो. चव पण एकदम मस्त चटपटीत लागते. आणि वेगळं काहीतरी आणि हेल्दी काहीतरी रेसिपी. आणि खूप दिवसांनी आपल्या घरी पण बनवली आहे. आणि घरातल्या साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये. रोज रोज मेथी मेथी कंटाळा येतो ना, सारखी मेथी मेथी मेथी. तीच फक्त मेथीची भाजी असते ना, ती जरा कधी कधी जरा बोरिंग वाटते. पण ही असं जरा चटपटीत वाटते खायला. ग्रेव्ही टाईप पण वाटते, जरा ती जरा रस आहे त्याला, जास्त सुकवायची नाही. छान झाले. अशाच प्रकारे तुम्ही तुझं बनवून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच वाजवा.